नमस्कार मंडळी, मी इले आज भरडावर, ती पण टायकळ्याची एक रानभाजी काढू. टायकळ्याची रानभाजी म्हणजे इतकी सुंदर भाजी असताना ती आपल्या शरीरात खूप उपयोगी असता. तर पूर्वीची माणसा टायकळ्याची भाजी, रानभाजी, खयचीही रानभाजी खाऊन 100 वर्ष जगत. तर टायकळ्याची भाजी ही ना तुरीची, मुगाची किंवा चण्याची डाळ घालून इतकी सुंदर लागतात. त्याच्यात आपण काय करू घ्या, तर थोडंसं ना शगलाचं पालो घालू होयो. तर मी अशा प्रकारे भाजी करतले. आता मी ही भाजी काढून घेतं टायकळ्याची पाना कवळी कवळी, आणि त्याच्यात ना थोडीशी मी शगलाची पानं घालतले आणि तुरीची किंवा मुगाची डाळ घालून मी भाजी करतले. भाकरीबरोबर इतकी सुंदर भाजी लागता ना, तर तुम्ही ना एकदा खालात तर ती टायकळ्याची भाजीच चोचतालात. तशी ही टायकळ्याची भाजी असता, आणि ती पण आपणा खाता पाणी म्हणजे गावता ना, तिचा उपयोग शरीरासाठी करूकच होया. तर ही भाजी आहे ना कवळी कवळी पानं असत ती बघा. तुम्ही आता काढून घेतोय. तर आता ही टायकळ्याची भाजी ना मस्त कवळी कवळी काढून घेतलंय मी. कवकवळीत असा ती बावतली हिमार खूप लागता भरडावर, त्यासाठी मी झाकून घेते खांद्यावरच्या टावेला. तर जाता जाता ना कसले कसले रानटी भाजी असत ते तुमका दाखवते. चला तर, आणि काय काय दिसलं तरी दाखवूया चला. जाता जाता दिसला अळू, काळा अळू. ह्या बघा मस्त पैकी असा काळ्या अळूला मी गेल्या वर्षी आळवाचे व्हिडिओ केलं. तरी सुद्धा जर तुमका आळवाचा व्हिडिओ होय असा तर मी तुमका दाखवतले. कमेंट करून फक्त मला सांगा. त्या मस्त पैकी कवकवीत असा अळूला, आणि या काजीवर ना चिमणीन घरटो बांधलेले. आणि बघा तो घरटो असा काय ती एक एक काडी हाडून असो घरटो मस्तपैकी विणलेलो. आपण ह्या घरट्यात ना चिमणीन अंडी घालून पोरा काढून ही गेली. तर ह्यो घरटो असताना तो पक्षी कधी परत वापरणार नाही, त्यासाठी परतच्या वेळेसाठी जो अंडी घालूची असली ना तर तो दुसरो घरटो बांधतात. बघा. तर चलता चलता दुसरी एक भाजी दिसली, आणि बघा आम्ही हे का ना म्हणतो का तर रानचुरण, आणि कोण कोण म्हणतात शेवला. हे बघा शेवला. तर असा या भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात रुजलेला असता, आणि त्याची ना ही फळं असतात. ही बघा काढून दाखवते. काय मस्त फळं असतात ना, लाल हिरवी पिवळी अशी सुंदर फळं असतात. पण ही खाऊची नसतात फळं. तर ह्या बघा मगाशी तुमका दाखवलंय का मी काळा अळू होता. तर ह्या असा तेरा म्हणजे काय, तर ह्या पातळपणाचा अगदी लंबगोल आकाराचा तेरा असा. तर मगाशी हळवाची दांडी दाखवली ना ती चॉकलेटी होती. तर ही बघा ही पोपटी असा. बघा. तर तुमका जाता जाता आणि आणि दाखवतोय कांगला. गणपती येता बघा, आणि आदल्या दिवशी माटी बांधतात, त्या माटी एक ही कांगला लावते. ही बघा ही कांगला होत ना ती लवकर लागली आहे यंदा, आणि ती जून पण झाली होती बघा. ही आता थोड्या दिवसांनी पिकतली आणि गणपतीपर्यंत रवतली ह्या माहिती नाही आता, कारण ह्या वर्षी काहीच मिळायचं नाही. भरपूर लागली आहे. तर आम्ही जर धोंडाच करतो बघा तवशाचा, गावठी काकडे म्हणतात. हे असं ते बघा, गावठी काकडी असताना तिचा वेल असता तो जमिनीवर सोडूचो असतात, कारण तो लांब लांब जाता. आणि 7 पाणी काकडे असतात ना, ते 7 पाना लागली ना का ते का वेल फुटता, आणि ते एखाद्या ढाकावर चढवचे असतात काकडे लागतात. आणि हे असं गावठी, आणि लागाव नाही असं फुला येतात, फळ येतात नुकतं. तर 7 पाणी काकडे म्हणतात ना ते ते असे ढाकावर चढवचे लागतात वेल, आणि गावठी काकड्यांचं जमिनीवर सोडूचं लागतात. तरी बघा ही असा पेव्याची भाजी म्हणजे पेव बघा. आयुर्वेदात गुणकारी म्हणून ह्याची भाजी खाऊची असतात. तर मूळ व्याधीक सुद्धा भाजी तुमच्या एका मी ह्याच्यात सांगलेलं आहे, व्हिडिओ सांगलेलं आहे. तर पेव म्हणजे काय उपयोगी आहे तो. याची भाजी ना, या कवळ्या पानाची भाजी ना सुंदर जाता.
तर मी भरडावरसून टायकळ्याची भाजी घेऊन येलोय. ही बघा. तर ती निवडूची असा. निवडूची म्हणजे हे जे दंडारे होत ना त्याचा पान पान काढूचा असा. आणि तुमका मी सांगलेलं ह्या टायकळ्याच्या भाजीक बरोबर मी शगलाचो पालो घालतले थोडं. तो बघा शगलाचो पालो आता सो कवकवीत असा. आणि ही मिक्स भाजी शगलाची भाजी आणि टायकळ्याची भाजी मिळान इतकी त्याची चव सुंदर जाताना भाकरी बरोबर चपाती बरोबर किंवा जेवणाबरोबर पेजे बरोबर अशी ही भाजी ना सुंदर लागता. आणि आताशी ही रानभाजी खाऊची तर मी जेवणाबरोबर खातले ही भाजी. तर तुम्ही करताना मात्र तुम्ही भाकरी चपाती किंवा पेजे बरोबर ह्याच्याबरोबर खाऊ शकतात. तर आधी ही ना मी स्वच्छ धुवून घेतलंय भाजी म्हणजे माका जशी होई तशी स्वच्छ धुलं ही दोन्ही भाजी. तर मी ही भाजी आता निवडतलंय म्हणजे काय करतलंय त्या बघा ही पाना होत ना ती मी काढून घेतलंय. आणि हीच भाजी जर तुम्ही निवडून जर धूक गेलात ना तर त्याची म्हणजे जी चव असता त्याच्या ह्याच्यात रोज जो असता ना तो निघान जाता कापून म्हणा किंवा त्याचा पान काढून धुल्यात. आधी ती स्वच्छ धुवून घेऊ गई आणि नंतर त्याचा पान असा काढू गया. अशी दोनही प्रकारची भाजी ना मी निवडून घेत आहे. तर हे रानभाजी असतात ना ते वर्षासून एकदा येतात. ते पण पहिलं पाऊस लागलो पाणी झाला भरडा काय वर भाजी चालू झाले म्हणजे त्यांची मुळा असतात ती जमिनीत असतात. गेल्या वर्षा मी तुमका कुरडूची भाजी करून दाखवलेलं आहे, फागलाची भाजी दाखवलेलं आहे, भारंगीची भाजी दाखवलेलं आहे, त्याच्यानंतर आणि कसली अळू दाखवलेलं आहे, तेरा दाखवलेलं आहे, आणि कसली ती घोटियाच्या एलीची भाजी दाखवलेलं आहे. त्याच्यात मी टायकाळ्याची भाजी शगलाची भाजी दाखवू नये म्हणून मी आता मुद्दाम टायकाळ्याची आणि शगलाची मिश्र भाजी करते. जर तुमका नुसत्या शगलाच्या पाल्याची भाजी जर होई असा आणि त्याच्यातले गुणधर्म मी सांगतले ह्या भाजी नुसती मी करतले खातले असं नाही. बऱ्याच जणांका बरेच ताई ज्या असत ताई दादा असत ते माका सांगतात की तुम्ही जा सांगतात ना त्या योग्य सांगतात तर आमका कोण सांगणार नाही. तर तुमच्या व्हिडिओ मार्फत आमका सगळं कळता आणि ह्याच्यासाठी काय खातो तास सुद्धा सांगतो. तेव्हा माका ना इतक्या बरा वाटतं ना. पण ते मी जा असा ना आता खरा सांगतोय. कारण ते ज्या आपण खातो ना त्याच्यातले गुणधर्म आपणाक माहिती होईल. आपणाक जर त्याच्यातले गुणधर्म माहिती असले तर घरात जी माणसं असतात बघा लहान मुलांपासून सुरुवात मोठी नाही लहान मुलांपासून सुरुवात तर त्या लहान मुलांका पुढच्या त्यांच्या जीवनात कळता की आपण काय खाय होतो. आपली घरातली माणसं आपणाक सांगत होती त्या खराच होता असं त्यांना आता त्यांच्या आता मेंदू म्हणजे असा बसत राहताला नाही तर त्या विस्मरणात जाता. हे जुने भाजी आता कोण विचारता बाजारात गेला भाजी आणली आणि खाली हा सुद्धा म्हणजे असा शरीराक वाईट नसता पण ता खाता पाण्याचा असता आणि ह्या पाण्याच्या ह्याच्यावर जोरावर रुजा निघलेला असता. तर असं आहे ना कोकणातच आमच्या भाजी मिळतात भरडावर असं नाही. आम्ही कोकणात भाजी भरडावर जातो आणि शोधून आणतो. पण मुंबई पुणा बाकी खायचे तरी शहरात जे असतात ना ते भाजी हे भरपूर इलेले असतात. आताशी भरगच्च बाजार भरलेले असतात ह्या रानभाज्याने. फक्त बाहेर जाऊ वया आणि ती घेऊन येऊ बाई. आणि रानभाजी ही आपल्या शरीरात बरी असता. तर पावसाळ्यात येणारी रानभाज्यांपैकी एक भाजी म्हणजे अळमी. अळमी ही कोणाक सहशी गावनतच नाही. हे भाजी तरी भरडावर गेला ना तर गावतो पण अळमी गावनत नाही. आणि कधी येतात ना ती कळनत नाही. तर एका जागेवर अळमी इल्लेली आणि ती आमका फुलली आणि माहिती पडली. पण आम्ही त्या स्वच्छ जाग्यावर होती घाणीगुणीत नाही होती आणि आड्या अडचणीत नाही होती म्हणून ती फुललेली अळमी आम्ही आणली मिठाच्या पाण्यात वगैरे घातली त्याची काळजी घेतली आणि त्याच्यानंतर ती आम्ही एकदा खाली. पण तिचो व्हिडिओ करून मिळालो नाही कसं तर घाई झाली. आता परत जर मका गावली तर नक्की मी व्हिडिओ करून दाखवेन तुमका. तर ह्या टायकाळ्याच्या भाजीचा एक महत्व असं आहे ही भाजी ना चवीक इतकी सुंदर लागता तुरट लागता आणि ती जास्त कांदो घालून खोबरा घालून अशी तुरट आणि गोड अशी मस्त भाजी लागता आणि त्याच्यात हिरवी मिरची. तर ही टायकाळ्याची भाजी आहे ना ती आपल्या शरीरात बरी असता. डायबिटीसचे जे माणूस असतात बघा त्यांच्यासाठी तर एक नंबर असता कारण ती तुरट असता. आणि ही ना भाजी असं ना ती कोटो साफ करता. आपलं जो कोठो जड असतात गॅस वगैरे असतात बघा तर ही भाजी खाल्ल्यानंतर ना आपलं कोटो असा ना तो सैल होता आणि ही भाजी पचनाक बरी असता म्हणून ही भाजी ना टायकाळ्याची खाऊ गई. आणि पावसाळ्यात येणारी भाजी ज्या असतात ना ती प्रत्येकान
एकदा एकदा तरी पावसाळ्यात खाऊ ही भाजी. कारण ही भाजी कशी असतो तर आपला वर्षासून एकदा गावतो. हे उन्हाळ्यात दिसत नाही आमका भाजी. आणि उन्हाळ्यात जरी हो टायकाळू उगवलेलो दिसलो ना तरी आपण खाणं नाही. ह्याचा महत्त्व जर असताना आता पावसाळ्यातच असतात असे रानभाजी असत. तर ही टायकाळ्याची भाजी आहे ना ती एक एक पान म्हणजे पूर्ण असं अलग पान करून मी घेतलंय बघा. तर आता ही शगलाच्या पाल्याची भाजी. शगुल ह्यो प्रत्येकाक माहीत आहे. शगलाची शेंग पहिली बाजारात इली काय लोक महाग असली तरी घेतात. आणि आता शगलाची शेंग वर्षभर आपणाक मिळतं असा नाही, असा म्हणजे वर्षासून एकदा मिळतं असा नाही. तर ही शगलाची भाजी जी आहे ना ह्यो शेगुल जो आहे ना तो मुळापासून शेंड्यापर्यंत उपयोगी आणि गुणधर्मान भरलेलो असो शेगुल असा ह्यो. ही शेगलाची जी साल असा ना शेगलाची साल असता ती एखाद्याची बघा दातखिळी बसता त्या दातखिळीवर शुद्ध येण्यासाठी ती साल ना नाकाकडे धरली जाता पटकन एकदम शुद्ध म्हणजे येता असा मी तर बघलाला असा. त्याच्यानंतर ही शगलाची भाजी आहे ती आपल्या शरीरात एकदम गुणकारी असता. पाय दुखतात बघा, सांधे दुखतात, कोलेस्ट्रॉल वाढतात. कोलेस्ट्रॉल वाढलेल्या माणसांना ही भाजी आवर्जून खाऊची. अगदी 1-2 दिवस आड करून खाऊची. या भाजीन कोलेस्ट्रॉल कमी होता. आणि ही भाजी आडूक तुरट अशी असता आणि ती चवीक सुंदर जाता. आणि ह्या भाजीचा महत्त्व काय असता तर गोकुळ अष्टमी येताना गोकुळ अष्टमीच्या उपवासा दिवशी ही भाजी आवर्जून केली जाता. कारण ही भाजी ना ही भाजी नसली तर उपवास सुटायचो ना असा या कोकणातला महत्त्व असा. आणि लोक खैसून भाजी ही पैदा करून घेऊन येतली आणि ही भाजी उपवासाक करतली. आणि ती भाजी इतकी चविष्ट जाताना मस्तच भाजी जाता ती गोकुळ अष्टमी. त्याच्यानंतर गणपतीत आमच्याकडे गौरी येतात म्हणजे 5 दिवसाची होशी जे भरतात ना त्यावेळी आमका ही भाजी गौरीच्या प्रसादात भाकरी आणि भाजी तिचो मान दिलो जाता त्यासाठी ही भाजी लागता. आणि ही भाजी गौरी दिवशी आम्ही करतलो की ना त्याच्यानंतर म्हाळवस चालू जाता म्हणजे चतुर्थीनंतर म्हाळवस चालू जाता. तेव्हा त्या म्हाळवसात ही भाजी ना म्हणजे 15 दिवस म्हाळ संपेपर्यंत ही खावची बंद असता. कारण असा महत्त्व आहे ह्याच्यावर पित्रा बसली जातात. म्हणजे आमका त्यावेळी सांगायची आमची आजी पणजी शगलाच्या झाडावर पित्रा बसतात. पित्रा सुटली अमावाशे म्हणजे माळ चालू झाली का आजूबाजू घराच्या आजूबाजू बसतात. तर आम्ही असो कानो सगळं म्हणजे खराच का बसली आहेत का काय म्हणजे बाहेर बसली आहेत का असा वाटा. पण आता तसा नाही असा. आता कोणा किती भीती घातली काय केला तरी कोण मानणार नाही. तर अशी ही शगलाची भाजी असा. आणि ही शगलाची भाजी ना खाऊची पौष्टिक असता ती. त्याच्यात कॅल्शियम भरपूर असता, पोटो साफ जाता, पोटासाठी खूप म्हणजे खूप बरी असता ही भाजी. आम्ही तर कोकणात ना ही भाजी आवर्जून करतो आणि बाजारात सुद्धा मिळतात ही भाजी. तर ह्या शगला फुला येतात त्या फुलांची भाजी ती चविष्ट जाता. मी तुमका ती दाखवलंय करून. त्याच्यानंतर शेंग्यांचो म्हणजे शेंगा बटाटा भाजी, शेंगांचा सूप. त्याच्यानंतर ही जी पानं असत ना ती पानं सुकवून त्याची पावडर केली जाता. ह्या पावडरी बाहेरच्या देशात खूप मागणी असा. आपल्या कोकणात शेगुल दारात असत तर कोण त्याचा उपयोग करून बघणार नाही. पण ह्याच शगलाच्या पाल्याची जी पावडर असताना ती बाहेरच्या प्रदेशात मोरिंगो पावडर म्हणून ही महागाई विकली जातात. त्याच्यानंतर कोंबडी आपली ही कोंबडी जी असतात कोंबडी पाळतो ना कोंबडी म्हणजे पशुपालन करतो त्याच्यात त्या कोंबड्यांका जर ही पाल्याची भाजी जर घातली ना म्हणजे हे शगलाचा पालो घातलो तर अंडी बिंडी बरी देतात कोंबडी आणि अगदी मस्त म्हणजे वजनान वाढतात कोंबडी. तर असो ह्यो बहुगुणी शगलाचो पालो असा. तरी भाजी आणा ती बघा दोन्ही मी आता हे मिक्स करून घेतले म्हणजे चिरताना बरी पडतात. तर ही भाजी ना मिक्स करून घेतली का शगलाचो पालो सुद्धा आणि टायकाळ्याचा पान सुद्धा असा बरा एकत्र येता आणि ती चिरली ना का मिक्स जाता. तरी बघा अशा प्रकारे मी धरलं ही भाजी. आता ही भाजी दाखवची म्हणजे काय तर कोकणातल्या माणसांका सगळा येता. ती सांगतली ह्या काय दाखवता आमका काय येणार नाही पण ह्या दाखवतंय घे का मी तर शहरातल्या माणसांसाठी आताच्या मुलींका जास्त करून आताच्या मुलींका शिक्षणातच जाता वेळ त्यांचं. बिचाऱ्यांका घरात का भोग सुद्धा मिळणार नाही. तर आता त्यांका करताना ना जड जाता म्हणजे कसा तर काय करू भया नक्की कळणार नाही.
त्यासाठी हे यूट्यूबवरचे जे व्हिडिओ असतात ना ते बरीच जण बघतात आणि सुधारतात आणि म्हाका फोन करून सुद्धा सांगतात काकी तुम्ही जर दाखवतात ना आता बरा असा असं दाखवत राहा असं म्हाका ना सपोर्ट करतात. तर त्या बरा वाटतं म्हाका आणि तुमका सांगान सारख्या वाटतं. तर पूर्वीची माणसं काय करीत माहिती आहे, आमचे आजे पणजे जे होते ना ते काय करीत त्या वक्ता ओट्यावर उभी राहान सूर्यन बिर्यन असा काय कापीत नाही. कारण सूर्यन कापणा आणि आडाळ्यावर चिरणा ह्याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक असा. आता बघला तर ही लोखंडी ह्यो आडाळो असा म्हणजे विळी असा ही लोखंडी, त्याच्यावर ही भाजी कापताना ह्याच्यातले जे गुणधर्म असत ना ह्या लोखंडातले ते सुद्धा त्या भाजीत उतारतो आणि आपण जी भाजी करतो ह्याच्यावर हा सुद्धा आपला उपयोगी असता. तर माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. ही माहिती असा ना ती मी माका जा माहिती आहे ना त्यात मी तुमका दाखवतोय, कारण तुमका सुद्धा कळावं कोणाक ज्याका माहिती नाही त्याका. तर ह्यो माझा व्हिडिओ पूर्ण बघा. ही आता भाजी मी चिरून घेतोय. तरी टायकाळ्याची आणि शगलाची भाजी मी बारीक चिरून घेतलंय, ती पण आढाळ्यावर. आढाळ्याचे गुणधर्म जे काय ह्या भाजीत उतारतात ते तुमका सांगलं. आणि त्यात करून तर पूर्वीची बायका काय करीत आढाळ्यावर बसवत उभी राहत आणि आता आपण काय करतो तर अट्यावर उभी राहून जेवण करतो, त्यामुळे पायांका प्रॉब्लेम जाता. प्रॉब्लेम म्हणजे काय, पाय बसला का गत जातात, उठाक शकणार नाही, सांधे दुखतात. तर अशी तऱ्हा असता म्हणा पूर्वीची बायका उठ बस करीत, त्यातल्या त्यात मस्तपैकी पायांचो व्यायाम जाय. आता तो व्यायाम जाणार नाही. तरी अशा प्रकारे मी भाजी चिरून घेतलं. आता तुमका दाखवतो ह्या भाजीक लागणारा साधा सोप्या असा सामान म्हणजे साहित्य. तर ह्या बघा, वला खोबरा. आमका कोकणात या वला खोबरा घातल्याशिवाय चव लागणार नाही हे का. तर वला खोबरा घेतलं, बरे भले मोठे 2 कांदे घेतलं, त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतलं, तुरीची आणि मुगाची डाळ भिजत घालून घेतलंय मी. आणि मी खास करून भाजी करतलोय ह्याच्यावर करतोय ती तुमका दाखवतोय. त्यासाठी मी घेतलं ह्या बघा, ह्या काय असा तर मुठला असा. पूर्वीचे लोक ह्या तेल खायत होते. तर ह्या तेलात माका ती भाजी करूची हा, म्हणजे आपल्या रतांब्याच्या बियापासून काढलेला तेल. तर त्या आपल्या जीवाक बरा असता. त्याच्यानंतर मीठ घेतलं आणि थोडासा म्हणजे शिंपड मारून पाणी घेतलंय. बाकी काय ना, साधी सोपी अशी भाजी असा. आता ती मी करतोय त्याच्यावरती ती तुमका सांगतोय पहिल्यापासून शेवटपर्यंत जे गुणधर्म ते तुमका मी सांगतलंय. तर हे लोखंडी तवो घेतलं, ह्या लोखंडी तव्यावर मी भाजी करतलंय. आणि भाजी करून झाल्यानंतर बघा ह्या मातीचा जो भांडा हा, त्या भांडा मी त्याच्यावर ठेवतलंय. तर अशी गुणधर्म भरलेली भाजी असा अगदी मुळापासून पाळापर्यंत. तर ती आता मी कशी करतोय ती तुमका दाखवतोय. तर मी आता हे लोखंडी तवो ठेवलोय, त्याच्यावर या मुठला मी असा फिरवतोय म्हणजे आता तेल तयार होताला. आपण आता हे जाता तेल बघा. आम्ही हिरवी मिरची घालतोय. पूर्वीची माणसं काय करीत असं तेल बिल कसला घालीत नाही. ती भाजी भरली तव्यावर किंवा मातीच्या भांड्यात आणि ती शिजत ठेवली थोडासा पाणी घालून. ती भाजी ना त्यांच्या शरीरात म्हणजे ती पौष्टिकता जी असता ना ती गावा. तर आता कसं जाता आम्ही तेला भरपूर घालतो आणि तऱ्हेची तेला आणि ती भाजी फोडणीत घालतो. तर ह्यो कांदो आता बऱ्यापैकी मऊ झालो. तरी आता मुगाची आणि तुरीची डाळ. तर या भाजीत ना अशी डाळ बी जरा घातली ना आणि त्याचा चव येतात. जरी तुम्ही नुसती भाजी खालात बशी वरून तरी अगदी सुंदर आपल्या लाळेत रस असता भाजीचं बघा ते मिक्स होता. आणि डायबिटीसच्या माणसांका तर ही भाजी जर नुसती खातेच ना तर त्यांचं डायबिटीस सुद्धा कमी होतलं. शगलाची म्हणा, टायकळ्याची म्हणा, अजून कसल्या पाल्याची म्हणा, तर आपण खातो त्या लाळेत मिक्स जाता आणि आपल्या रक्तात मिक्स जाता. असं सुरत पालो
जर खालो तर अगदी उत्तम. तर ह्याच्यात मी आता मीठ घालून घेते चवी पुरता. मीठ पालेभाजी कधी जास्त घालता कामा नये. एका वाट्यात अळणी झाला तरी चालता, आपल्या शरीरात बरा असतात अळणी खाल्लेला. अळणी खाल्लेला आपल्या शरीराकडे बरा असता. आणि अळणी झाला तर थोडा मीठ घालून घेता. पण खारट जर झाला ना तर त्या टाकून द्यायची पाळी घेता, कारण खारट कोण खाऊ शकणार नाही आणि त्याच्यावर उपाय काय नसतात. तर आधी ही भाजी अशी धुवून ठेवली ना तर त्याच्यातला पाणी निथळता आणि जास्त पाणी भाजीत सुटणार नाही. आता मी काय करतो, त्याच्यावर थोडासा पाणी शिंपडतो आणि थोडी ऊन येण्यासाठी झाकून ठेवतो. आता भाजी कमी जातली. तरी भाजी ना मी झाकणा ठेवलेलं आहे तेव्हा अजिबात ढवळून नाही होतं. तरी बघा आता अशी आळली ही भाजी ती. म्हणून याच्यात मी कमी घालूचा असता, कारण भाजी आपला कळणार ना पालेभाजी. आता ही ढवळतोय ना. तर आता थोडं वेळ याच्यावर झाकण ठेवते, कारण का तर डाळ असा ना ती थोडी मऊ जाऊ, आग मात्र कमी करते. तर ही भाजी आता शिजतली चरचरता, म्हणजे त्याच्यातलं पाणी आटला. आणि ह्या मातीच्या भांड्याचा जर पाणी असताना तर ह्या भाजीत सुटताय बघा. मस्त पैकी भाजी आता तयार झाली. याच्यात आता कवरा घालते. आज काय सुंदर येता या भाजीचो, मस्त तुरट असो वास येता. आणि खाताना ना ही भाजी इतकी चविष्ट लागता जेवणा बिवणाबरोबर. अशी तुरट गोड आणि कांदो आणि खोबरा घालतो ना, त्यामुळे इथं खूप चव येता या भाजीत. आणि आता अशी सर्दी बिरती जाता बघा, सर्दी जाता, तापात संपून उठता आणि कोणाला जेवण नको असता, चव नाही लागणार बघा. आताची माणसांचा कसं असता माहिती आहे, गोळी बिळी खाऊन म्हणजे जीव अशी ती जड झालेली असतात, ज्यांका रोज गोळी लागतात डायबिटीसचे वगैरे बघा. त्यांच्यासाठी ना ही भाजी मी परत परत सांगतो, इतकी उत्तम चवी कसा ना, तर तोंडाची जी चव असता ना ही भाजी परत आणता, म्हणजे इतकी ती चविष्ट भाजी असता. तर भाजी शिकता शिकता मस्त पैकी भरडा अजून आणले आणि पाऊस माझी भाजी खाऊ दिला. बरा वाटता. पाऊस लागता पण गरम पण जाता. आळो करून येलो मस्त. आता ही भाजी शिजली. मी आता उतरून घेते. बाकीचा जेवण का माझा झालेला असा, पुरा जेवण का मी दाखवू ना, ही भाजी फक्त दाखवलं. तर आता जेवूया. चला तर मस्तपैकी ताज्या बांगड्याची आंबट तिखट असा सार असा, आणि त्याच्याच बरोबर ही टायकळ्याच्या पाल्याची आणि शगलाच्या पाल्याची भाजी असा. काय सुंदर आजचा जेवण असा. तर तुमच्या तर तोंडात पाणी सुटला. कोण कोण सांगतात म्हाका फोन करूनही सांगतात आणि कमेंटही करतात आमच्या तोंडात पाणी सुटला म्हणून. तर तुमका हय असा तर तुम्ही येवा. आणि ताज्या ताज्या बांगड्याची जर तुमका कढी करून दाखवायची असत किंवा सार करून दाखवायचा तर कमेंट करून जरूर सांगा. मी आता जेवतोय मस्तपैकी. ताज्या बांगड्याची कढी म्हणजे सार असा मस्तपैकी. आधी जेवतोय आणि मग थोडा भाजी लावतोय. काय सुंदर अशी मस्त पैकी भाजी झाली हा. तूर डाळीची त्याच्यात चव लागता बरी, आणि कांदो जास्त घालून खोबरा एक नंबर भाजी झाली हा. तर तुमका अशीच भाजी जर काही बाजारात गावली तर तुम्ही जरूर घेऊन या. अशीच भाजी बनवा, नाहीतर तुमच्या पद्धतीने बनवा. आणि माका कमेंट करून सांगा ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मी आता जेवते.